हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू किचन कुकिंग अँड क्राफ्टिंग। आज आपण बनवतोय चटपटीत अशी बटाट्याची चटणी। चला तर बघूया। इथे मी 2 ते 3 बटाटे शिलून आता कुकरमध्ये शिजायला टाकतीये। आता आपले बटाटे शिजून आणि थंड झालेत। आता आपण कुकर मधून बटाटे बाहेर काढून घेऊ। हे उकडून घेतलेले बटाटे आता मी मॅश करून घेणार आहे। ही बटाट्याची चटणी आपल्याला वडापावसाठी किंवा आपल्याला डोश्यासोबतही छान लागते। इथे आता आपण आपले बटाटे मॅश करून झालेले आहे। चटणीच्या फोडणीसाठी आता आपण मिक्सर मधून मिरची, लसूण, जिरे, थोडंसं आलं हे वाटून घेणार आहे। हे थोडंसं आलं, 4 ते 5 हिरवी मिरची, 7-8 लसूणच्या पाकळ्या, थोडीशी कढीपत्त्याची पाने। कढीपत्ता हा यात वाटून घेतल्यामुळे छान टेस्ट येणार आहे आपल्या चटणीला। फोडणीसाठी कढईमध्ये आपण थोडंसं तेल घेतोय। तेल गरम झालं की त्यात आपण मोहरी, जिरे टाकणार आहे, कढीपत्ता आणि मग आपण कांदा परतून घेणार आहे। कांदा हलकासा सोनेरी रंगापर्यंत परतल्यानंतर आपण त्यात वाटून घेतलेलं मिरची, लसूण टाकणार आहे। आता पुन्हा आपण त्याला व्यवस्थित एकत्र परतून घेणार आहे। एक 5-10 मिनिटं परतून झालं की आपण त्यात टाकूया हळद ॲड करतोय। हे आता छान प्रकारे परतले। सो आता आपण आपला मॅश केलेला बटाटा त्यात ॲड करूया आणि व्यवस्थित हलवून घेऊया। आता सर्वात महत्त्वाचं आपण आपल्या चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे। आपण आता कोथिंबीर ॲड करून घेऊया। आपली गरमागरम आणि टेस्टी बटाट्याची चटणी तयार आहे। याला तुम्ही डोश्यासोबत सर्व करू शकता किंवा चपातीसोबत देखील। बघा किती छान टेक्स्चर आले आपल्या भाजीला। सो तुम्हाला आजची बटाट्याची चटणी कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा। चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। थँक यू।